दत्तात्रय चव्हाण. मी चव्हाणवाडी लोणंदवरून आलो आहे. इथं अकॅडमीत आल्यापासून मला खूप चांगले शिकायला भेटलं. आणखीन प्रथम पहिल्या दिवशी मी आलो त्यावेळेस मला थिअरी कशी करायची, त्याच्यात पार्टची नावं काय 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 नाही, काय काय असतं फोर्कलिफ्टमध्ये काय ते मला पाहायला भेटलं, शिकायला भेटलं. कोणता पार्टला कशाला काय बोलतात काय नाही. आणि पानसरे सरांना आम्हाला जे शिकवलं ते आता खूप छान शिकवलं. परत प्रॅक्टिकल गाडी कशी चालवायची, काय करायचं वगैरे त्याच्यात पण खूप माहिती दिली. चालवायला गाडी दिली, छोट्याशा टर्निंगमध्ये कशी गाडी टर्निंग करायची, कशी नाही, कसं टर्न मारायचं, कसं पॅलेट ठेवताना किती डिस्टन्स पाहिजे, किती नाही, 90% हे असं सर्व शिकवलं. किती खाली पाहिजे, किती नाही, पूर्ण त्याच्यात आम्हाला पूर्ण माहिती दिली. आणखीन सर्व छान शिकायला भेटलं. आणि एवढं बोलण्यासोबत धन्यवाद. Forklift Academy of India.